आपण आज 2.5 वर्षाच्या मुलीची सलवार कुर्ती शिवणार आहोत. तर मी दोन्ही भाग काढणार आहे, पाठीमागचा पण आणि पुढचा पण. तर पहिल्यांदा उंची घेत आहे 18.5 आहे, तर 2 इंच आपण सिलाई मार्जिंगसाठी ठेवणार आहोत. आता शोल्डर 4.5 ठेवलेला आहे. मुंडा शोल्डर जेवढा घेतला तेवढाच मुंडा पण घ्यायचा आहे. पूर्ण छाती अंगावर माप घेतलेले आहे, त्यामुळे पूर्ण छाती आपली 7 आहे. ची घडी घेतलेली आहे. तसंच शिलाई मार्जिनसाठी आपण 1.5 इंच परत ठेवत आहोत जास्त. वरून कमरेच्या मापासाठी 9 इंच मोजून घ्यायचे. कोट मोडण्यासाठी .13 इंचावरती गळा आपण 2.25 ठेवतो. पाठीमागच्या गळ्याला 2 इंच आणि पुढच्या गळ्याला 4 इंचावर मार्जिन काढणार. वर 2.25 घेतलं तर इथं पण 2.25च घ्यायचं. हा पुढचा गळा 2.25 वरतीच याचा बॉक्स बनवायचा आहे. मुंड्याचा पाठीमागचा आकार 6 इंचावर टाकायचा. आतला आकार 1.25 इंचावरती. मुंड्याच्या मध्ये 4च्या निम्मा 2 करायचे. इथून आपल्याला मुंड्याचा आकार यायला सुरुवात करायची. इथे शोल्डर 1/2 इंच उतरवायचे. हा आतला आकार इंचाने वर घेऊन असा आकार द्यायचा आहे, म्हणजे कट खाली उतरत नाही. आता आपण कापून घेऊ. हे असं हा गळा पाठीमागचा आहे, हा गळा पुढचा आहे.
हा आकार पाठीमागचा, हा आकार पुढचा. बाही लांबी आपली तयार 10 इंच आहे, तर आपण 1 इंच शिलाई मार्जिनसाठी सोडणार आहोत. बाहीची घडी 6.5 ठेवलेली आहे. आपल्याला मुंडा 2.25 इंचवरती उतरवायचा आहे.